सगळ्यांचं नवीन व्हिडिओत खूप खूप स्वागत आहे। आता आपण उल्हासनगरमधल्या शिव विश्व शांतीधाम येथे हे एक वेगळंच मंदिर आहे। इथे ना गुहेमध्ये आपल्याला शंकराचे विविध अवतार तसेच इतर देवी देवतांची सुद्धा रूप पाहायला मिळतात। चला तर मग आता आपण आतमध्ये जाऊया। तर इथे सुरुवातीलाच बाहेर आपल्याला शनिदेवाची स्थापना केलेली दिसते। शनिदेवाचे दर्शन घेऊया आणि आता आपण आतमध्ये जाऊया। सुरुवातीला पायऱ्या चढून आपण पहिल्या मजल्यावरती जातो। तिथे शंकराची भव्य मूर्ती आहे। तर आता आपल्या समोर आहे महादेवांची भव्य अशी मूर्ती। या मूर्तीची उंची 21 फूट आहे। महादेवांच्या जटेतील गंगा ही संध्याकाळी 6च्या नंतर जेव्हा गर्दी असते तेव्हा प्रकट होते आणि भाविकांवरती गंगेचा वर्षाव करते। मी आधी एकदा आलेली तेव्हा मी हे प्रत्यक्षपणे पाहिले होते। तसेच यानंतर आम्ही थोडा वेळ इथे थांबलो। ऊन खूप होते पण इथे प्रसन्न वाटत होते। असं म्हटलं जातं की आपण एखादी इच्छा मनात धरली आणि पैसे फेकले, जर ते पैसे थेट महादेवाच्या हातात गेले तर आपली इच्छा पूर्ण होते। माझा प्रयत्न तर फसला। त्यानंतर आमच्या शेजारच्या आंटीने सुद्धा प्रयत्न केला तर त्यांचा सुद्धा प्रयत्न फसला। शेवटी मग एकदा आईने प्रयत्न करून पाहिला पण मला माहित होतं तिचाही प्रयत्न फसणारच होता। तर समोर असलेल्या विष्णू देवतेची मूर्ती पाहून त्यानंतर आपल्याला त्याच्या उजव्या बाजूला निघायचे आहे। इथे पायऱ्या उतरून खाली गेलं की गुहेला सुरुवात होते। इथे विविध देवदेवतांची स्थापना केलेली आहे। सुरुवातीला नटराजांचे दर्शन होते। त्यानंतर पुढे चालत गेल्यावरती आपल्याला राम लक्ष्मण सीता यांचे सुद्धा दर्शन होते। त्यानंतर आपल्याला महादेवांचा गंगावतार पाहायला मिळतो। आणि त्या शेजारी आपल्याला गणपतीची विश्व परिक्रमा दिसते। थोडं पुढे आल्यावरती आपल्याला महादेवांची वाहत्या पाण्याची पिंडी दिसते। इथे सध्या पाणी बंद होतं पण ही सतत वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला दिसून येते। शिवखोरी असे याचे नाव आहे। शिवखोरीच्या थोडं पुढे आपल्याला इथे अमरनाथच्या पिंडीचे दर्शन होते। हे शिवलिंग बर्फाचे बनवलेले आहे। अमरनाथच्या पिंडीचे दर्शन घेतले आणि आम्ही पुढे आलो। इथे आम्ही दर्शन घेतले 108 शिवलिंगांचे। 108 शिवलिंगांचे दर्शन घेऊन आम्ही पुढे आलो। इथे आम्हाला गणपती बाप्पाची सुंदर मूर्ती पाहायला मिळाली। गणपती बाप्पाच्याच पुढे इथे माता वैष्णव देवीची मूर्ती आहे। तिथे दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो। आता आपण आलोय नैना देवी जवळ। नैना देवीच्या समोर श्रीराम, लक्ष्मण, सीता आणि हनुमानाची मूर्ती आहे। त्यांचे दर्शन घेऊन आता आपण पुढे जाऊया। आता आपण आहोत ज्वाला देवी जवळ।
आता आपण दर्शन घेतोय कांगडा देवीचे। आता आपण कालिका मातेचे दर्शन घेत आहोत। आता आपण अष्टविनायकांचे दर्शन घेणार आहोत। अष्टविनायकांचे दर्शन घेण्यासाठी जसे आपण पुढे पुढे निघतो तसे हा गुहेचा रस्ता लहान लहान होत जातो, त्यामुळे पूर्णपणे शूट करता आले नाही मला। या मंदिरातून बाहेर पडल्यानंतर रस्ता क्रॉस केल्यावर समोरच कालिका मातेचे मंदिर आहे। या मंदिरात सुद्धा खूप प्रसन्न वाटते, तर तुम्ही इथे आल्यावरती नक्की या मंदिरात सुद्धा भेट द्या। मंदिरातून दर्शन घेऊन झाले आणि आता आम्ही बाहेर निघालो। उल्हासनगरमध्ये आल्यावरती आहे ना, काही खायचं म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ इथे जास्तीत जास्त विकण्यात येणारा म्हणजे बटर पापडी। बटर पापडी म्हणजे नक्की काय असतं तर चहात बुडवायचे जे बटर असतात ते पाणीपुरीच्या पाण्यामध्ये थोडेसे भिजवून त्यामध्ये विविध प्रकारच्या चटण्या, फरसाण, पापडी हे सगळं टाकून आपल्याला ते खाण्यासाठी देतात। तर हा पदार्थ चवीला खूप छान लागतो। जर तुम्ही हे आधी कधी खाल्लं असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा तुम्हाला हा पदार्थ कसा वाटला। तर मी आता या पदार्थाचा आस्वाद घेणार आहे। तर मला तरी बटर पापडी हा प्रकार खूप आवडतो, तर तुम्ही सुद्धा नक्की इथे येऊन ट्राय करून बघा हा कसा लागतो काय ते नक्कीच कमेंट करून सांगा। तसंच व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका। तसंच सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका। धन्यवाद।